Om
समर्पयामि अनुग्रहपुष्पाणि समर्पयामि चुपला Oh,
তাহলে আসরটা আমি করছি আমি করছি বেড়াও गोविंद बोलो हे गोपाल बोलो हे गोविंद बोलो हे गोपाल बोलो गोविंद बोलो हरि गोपाल बोलो हे गोपाल बोलो हरि गोविंद बोलो गोविंद बोलो राधा हरे कृष्ण हरे राम कृष्ण गोविंद हरे कृष्ण हरे राम कृष्ण गोविंद श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद हरे कृष्ण हरे राम श्री गोविंद हरे कृष्ण हरे राम श्री गोविंद हरि बोले हरि बोला हरि बोला हरि बोला ଆମର ପାଲାକେଣ୍ଡି ବାଲାକୁ କାଢନି हरि बोला गोविंद बोलो गोविंद बोलो गोपाल बोलो गोपाल बोलो गोविंद गोपाल সোনালি गाड़ी गरम गीत गरम বে সুরেশ ধরলো ধরলো ধরবে ধরবে মুচিবে सब धर रे
सब समस्त धर भाइना कि रोड पर रोइले देखलु जाओ न भाइना हाँ एने मो अरे छाड़ मो बोला नु झाड करो बिडे झाड तर सोबत आहे वो चालले की झाड बोला नु सब विषय नाही वाला तो स्टँड जरा जरा कधी काढची पिल्लाच्या बॅगेला पडला अरे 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 सर टिकटाक कर टिकटाक अरे मग बांधा मग म्हणते पुढे ए बेले आहे रबीर बोन ते टाकू देऊ का ए दामदर भाई मुरली कोड जाना जाना अरे बाबू समस्त भारी आहेत ना चल आणतील काय घेऊन भाडेच आमचं बांधणी और किती जण आहे उभे